मायबाप सरकारा, मायबाप सरकारा अशी खोटी आश्वासनं देऊ नकोस. मायबाप सरकारा अशी खोटी आश्वासनं देऊ नकोस. आणि झेपत नसेल ना तुला तर मग शेतकऱ्याच्या दारात मताची भीक मागायलाही येऊ नकोस. मायबाप सरकारा अशी खोटी आश्वासनं देऊ नकोस. आणि झेपत नसेल ना तुला तर शेतकऱ्याच्या दारात मताची भीक मागायलाही येऊ नकोस. परखडपणे बोलणाऱ्याचा गळा नेहमी तू दाबत आलास. परखडपणे बोलणाऱ्याचा गळा नेहमी तू दाबत आलास. तुझ्या विरोधात बोललंच कुणी तर त्याचा खेळ तू संपवत गेलास. गळा दाटलाय हुंक्यांनी, शेतकऱ्यांचा गळा दाटलाय हुंक्यांनी आणि डोळ्यातले अश्रू गोठलेत रे. शेतकऱ्यांचा गळा दाटल्या हुंक्यांनी आणि डोळ्यातले अश्रू गोठलेत रे. त्यांनी तुला तर देव मानला पण तुझे डोळे तर फुटलेत रे. मायबाप सरकारा झाले का फोटो काढून? मायबाप सरकारा झाले का फोटो काढून? नाही म्हणजे आलास का शेतकऱ्याच्या बांधावर फेरफटका मारून? नाही म्हणजे तुझी तशी काही चूक नाही, पाऊसच जरा जोरात पडला. तुझी तशी काही चूक नाही, पाऊसच जरा जोरात पडला. तुझा बंगला सुखरूप आहे, फक्त शेतकऱ्याचा संसार तेवढा बुडला. पाण्यात गेलं ते फक्त पीक नव्हतं बाबा, पाण्यात गेलं ना ते फक्त पीक नव्हतं तर शेतकऱ्यांची स्वप्न, लेकरांची दिवाळी आणि शाळेची फीही वाहून गेली रे. शाळेत पाण्यात गेलं ते फक्त पीक नव्हतं तर शेतकऱ्यांची स्वप्न, लेकरांची दिवाळी आणि शाळेची फीही वाहून गेली रे. वाईट तर याचं वाटतं की आम्ही तुला विश्वासानं मतं आणि तू फक्त आम्हाला खोटी आश्वासनं दिली रे. पावसाने तर सारं वाहून नेलं आणि डोळ्यातही पाणी दाटलंय रे. पावसाने तर सारं वाहून नेलं आणि डोळ्यातही पाणी दाटलंय रे. हंबरडा फुटतो इथं रोज या जीवाचा, पण सरकारा तुझं मन कसं आटतंय रे. तू तुटपुंजा मदतीची घोषणा करतोस सरकारा. तू तुटपुंजा मदतीची घोषणा करतोस सरकारा आणि तुला वाटतं यात आमचं सारं भागतं. तू तुटपुंजा मदतीची घोषणा करतोस सरकारा आणि तुला वाटतं यात आमचं सारं भागतं. एकदा हे नुकसान जगून बघ, कळेल तुला किती सोसावं लागतं. आणि तू शेतमालाला दिलेल्या कवडी मोल भावात अख्खं कुटुंब कसं पोसावं लागतं. आभाळ फाटलंय, बळीराजाचा संसार कोलमडून गेलाय. आभाळ फाटलंय, बळीराजाचा संसार कोलमडून गेलाय. विठुराया फक्त यातून सावरण्याचं बळ दे. आभाळ फाटलंय, बळीराजाचा संसार कोलमडून गेलाय. विठुराया फक्त ना यातून सावरण्याचं बळ दे. आणि जमलंच ना तर पुढच्या जन्मी आमच्या हातात सरकार आणि त्यांच्या पोटात नांगरणीची कळ दे.